येतोय. ग्रेसफुल लिव्हिंगच्या ग्रेसफुल लिव्हिंगच्या या पुन्हा एका नव्या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज पंडित जवाहरलाल नेहरू समाजकार्य महाविद्यालय अंबळनेर या कॉलेजचे प्रिन्सिपल आणि प्रोफेसर या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले. जेरियाट्रिक केअर हा एक विषय त्यांच्या फॅमिली अँड चाइल्ड वेलफेअरच्या स्टुडंटसाठी असल्यामुळे त्यांनी या कार्यक्रमामध्ये येण्यासाठी रस दाखवला होता. त्यामुळे ते आज या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेत. त्यांचंही मी स्वागत करतो. आपले ऑनलाईन कार्यक्रम नव्याने सुरू केलेत, त्यामुळे या कार्यक्रमाला देखील खूप लोकांनी आता सहभागी झालेले दिसतात. अजूनही लोक येतात, त्यांना मी सगळ्यांना एंटर करतोय प्रोग्राम मध्ये. त्यांचंही स्वागत करतो. ग्रेसफुल लिव्हिंग या प्रकल्पाला आता 5 वर्ष पूर्ण होतात. त्याचा 5वा वर्धापन दिन आता आपण 23 डिसेंबरला आपण साजरा करत आहोत. त्या कार्यक्रमाचंही निमंत्रण आम्ही सर्वांना पाठवलंय. सर्व ग्रुपना आम्ही सांगितलं की त्या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी तुमचे आम्हाला हे पाठवा, कन्फर्मेशन पाठवा. तेही आपण सांगतो आहोत. ग्रेसफुल लिव्हिंग या प्रकल्पामध्ये काउन्सिलिंग, फिजिओथेरपी अशा प्रकारच्या सर्व्हिसेस आपण देतो. त्याच्याबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रमही आपण ज्येष्ठांसाठी करत असतो. ज्येष्ठत्व हा एक आनंददायी आणि क्रिएटिव्ह अनुभव निर्माण करणं हा आमच्या या प्रकल्पाचा एक उद्देश आहे. तर या प्रकल्पामध्ये नव्याने येणाऱ्या सगळ्या महत्वाच्या गोष्टी ज्या ज्येष्ठ नागरिकांसाठी महत्वाच्या आहेत, त्या सगळ्या गोष्टींची माहिती लोकांपर्यंत पोहोचवणं आणि त्या सगळ्या गोष्टींबद्दल लोकांना जागृत करणं हा उद्देश घेऊन आपण वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करत असतो. तसा हा आजचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. लिव्हिंग विल हा एक काय विषय आहे, हा नवीन विषय सर्वांच्या समोर मांडावा आणि त्याच्यामध्ये लोकांच्या मध्ये जनजागृती करावी, लोकांनी त्याच्यामध्ये नव्याने काही विचार करावा, या उद्देशाने आपण हा विषय या ठिकाणी घेतलेला आहे. ऍडव्होकेट सुप्रिया रेळे या कार्यक्रमामध्ये आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. मी अमृता लव्हेकर यांना विनंती करतो की त्यांनी ऍडव्होकेट सुप्रिया रेळे यांची ओळख करून द्यावी आणि त्यानंतर आपण या पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. सो ओव्हर टू अमृता लव्हेकर प्लीज. सो थँक्यू व्हेरी मच मिस्टर दामले आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. बऱ्याच दिवसानंतर आपला हा ऑनलाईन कार्यक्रम सुरू होतोय आणि पुढे पण आम्ही त्याला चालू ठेवू शकतो अशी आमची आशा आहे. मी ऍडव्होकेट सुप्रिया रेळेंचे पण मी इकडे स्वागत करते आणि आमच्या इन्व्हिटेशनला मान देऊन आल्या ह्याच्याबद्दल त्यांना थँक्यू. आणि थोडक्यात मी त्यांची ओळख करून देते. She has been a legal consultant with Z Education for 5 years आणि त्यांचं कम्प्युटर फ्रँचायझिंग ब्रँड झी आणि प्री प्रायमरी एज्युकेशन ब्रँड किड झी या सगळ्या कामांमध्ये त्यांनी मदत केलेली आहे. शी हॅज बीन अ लीगल कन्सल्टंट विथ रिअल एस्टेट कंपनीज आणि त्यांच्या लीगल डिपार्टमेंट्स बरोबर त्यांनी काम केलेलं आहे. मोठमोठ्या रिअल एस्टेट कंपनीज बरोबर त्यांनी काम केलेलं आहे, जसे ओबेरॉय, भूमी, सुप्रीम, युनिव्हर्सल अँड पेनिन्सुला लँड लिमिटेड. आणि सध्या त्या प्रायव्हेट पर्सनल प्रॅक्टिस मध्ये रिअल एस्टेट डॉक्युमेंटेशन, गिफ्ट्स, विल्स, टेस्टामेंटरी फायलिंग आणि फॅमिली कोर्ट इश्यूज मध्ये पण त्या सध्या इन्व्हॉल्ड आहेत. तर हा एक नवीन विषय आम्ही तुमच्या समोर घेऊन येतो आहोत आणि ह्याच्याबद्दल त्या तुम्हाला एक्सप्लेन करतीलच, पण त्याच्यानंतरही म्हणजे तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते तुम्ही विचारू शकता. Okay, so thank you. Over to you, Advocate Supriya. Thank you, Amruta, and thank you, Damle ji. I have to first tell this is the first kind of a time when I'm attending this Zoom where I'm presenting. Normally, I attend meetings where somebody else is presenting. So, if there's any mistake, please excuse me. मला कोणी इथे चॅट मध्ये मेसेज मध्ये दिलेला आहे की talk in either converse in Hindi or English. So मी तुम्हाला सजेस्ट करेन की आज आपला मिक्स क्राऊड आहे. तो ट्राय टू इन इंग्लिश अँड मराठी और ट्राय टू इन इंग्लिश अँड हिंदी, सो एव्हरीवन विल अंडरस्टँड. आणि क्वेश्चन आन्सर मध्ये आपण लोकांना मराठी विचारायला सांगू, वी कॅन आन्सर देम. ओके, सो आय एम व्हेरी कम्फर्टेबल विथ इंग्लिश अँड मराठी. हिंदी मध्ये आलं तर दॅट इज अ डिफरंट थिंग, बट येस. सो shall I go on with English? Yeah, English and English and Marathi, so everyone will be comfortable.
You go ahead. Yeah. चालेल. Okay. So Yeah. basically, we Yes. are talking on living will today. If you Yeah. see the title was, I had discussed with you and I sent you that the difference between a living will and a will. So, but my presentation runs on what is a living will. Basically, that is what I thought first clarity ती पाहिजे की living will म्हणजे काय आहे. The living will as we understand is a इच्छा पत्र. Okay. आता living will म्हणजे काय की a person makes a wish known to public at large, preferably majorly to his medical professional who is treating him and to his kith and kin, as to how he would want to live. Whereas the normal will testamentary document जे असतं ते that is opened only after his demise. म्हणजे ते वारल्यानंतर ते will testamentary document force मध्ये येतं. Living will is something that is comes in force when he is alive, he or she is alive. Okay. आता कधी असं होतं की a person who is aged probably and suffering from some terminal disease, there's a chance that that person can go into a scenario where he's not able to convey his wishes to his kith and kin or to his doctors. Like they are either in a coma state or they are in a vegetative state, they are with all those tubes inside them and they're not able to communicate. At that point in time, the living will comes into force. How the living will, the entire concept discussion of living will started, a basic small background I can give you all is that basically in so basically I decided to first define living, active and passive. So इच्छा मरण जे आहे ते आपल्याला as per law provided nahi ahe. Okay, so that is what ichha maran is. Euthanasia, that is active euthanasia, is where a person opts or wants to opt to end his life. Now there is a difference between euthanasia and suicide. At some point in time, law held that committing suicide was also a crime. Gradually that was taken back and it was only held ki okay nahi, suicide is कारण जो not successful suicide होता त्याला crime म्हणून treat केलं जात होतं. But gradually that thought process also was taken back and it's no longer treated as a crime की तुम्ही attempt केलं आणि successful नाही झालात मरायला तर तुम्हाला criminal म्हणून नाही treat करता येणार, तुम्हाला एक मेंटल इश्यू आहे किंवा काहीतरी सायकोलॉजिकल इश्यू आहे असं ट्रीट करावं, असं कोर्टांचं डिसिजन झालं. बट द थिंग इज की देर इज अ कॉन्सेप्ट ऑफ ऍक्टिव्ह युथनेसिया जिकडे person is allowed to die, take an injection, tell his medical people and medical treatment givers, that doctors or health givers, आपल्या इथे तसं नसतं, आपल्या इथे डॉक्टर्सच असतात, तर डॉक्टर्स ना की बाबा मला आता नाही जगायचं, मला तुम्ही माझं लाईफ एंड करू द्या, ते अलाउड नाही आहे. डॉक्टर्स आर नॉट अलाउड to take such instructions from a patient because under their Hippocratic oath they are not allowed to take a life. They are supposed to be giving a chance to live, not taking away that chance. So doctors don't follow that and law does not approve of that. But passive euthanasia falls under living will. म्हणजे living will is an actually speaking, जसं मी ह्या स्लाइड मध्ये दाखवले, advanced medical directive. It's a directive to my doctors or to my kith and kin की मला आता या बेडवरती, जरी मला बोलता येत नाही, मला जास्त समजत नाही, पण मला एवढं तर कळतंय की बाबा मी बेडवरती आहे आणि आय एम नॉट और चला मला समजतही नाही तरी तुम्हाला माझ्या किथ अँड किनना किंवा डॉक्टर्सना कळतंय की हा पेशंटला आता पुढे रिवायवल करून सुद्धा देर इज नॉट मच ऑफ एन होप. ओके, सो त्या पेशंटनी जर का असं लिव्हिंग विल म्हणजे की इच्छा, माझी इच्छा अशी आहे की मला आता जर का पुढे काही स्कोप नाही हेल्दी लाईफ जगण्यासाठी, देन मला प्लीज कुठच्याही औषधं देऊन, कुठचंही आर्टिफिशियल प्रोलॉंगिंग सिस्टम म्हणजे व्हेंटिलेटर वापरून मला जगत ठेवू नका. कारण ह्याच्यात काय असतं, देर इज अन इमोशनल ट्रॉमा बेसिकली टू द फॅमिली मेंबर्स की बाबा आपला पेशंट कायम तिकडे हॉस्पिटलमध्ये आहे तर ते लक्ष तर द्यावंच लागतं. तो दुसरा ट्रॉमा आहे की काय होणार आहे, जरी डॉक्टर म्हणत असले की नाही बाबा हे होणार नाही नीट आणि त्यांचा तुम्ही विचार केला पाहिजे की वेदर तुम्हाला त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवायचंय की नाही, आपण म्हणतो नाही नाही ठेवायचंच आहे, पण ते दॅट इज अन इमोशनल ट्रॉमा फॉर द फॅमिली ऑल्सो.
सेकंडली इट इज अ फिनान्शियल हार्डशिप टू द फॅमिली. त्या फॅमिलीला ते किती बेअर करता येतं हेही क्वेश्चन असतो. त्याला तुम्हाला बेअरही करता आलं तर फॅमिलीला जमतही आहे, पण डॉक्टर्स आर व्हेरी कॅटेगोरिकली सेइंग की नाही, हे होणारच नाही आहे. आणि जरी ते बाहेर निघाले, व्हेंटिलेटरवर जगले, तरी ते व्हेजिटेटिव्ह स्टेट म्हणजे त्यांचं ब्रेन डेड राहील, तर मग काहीच उपयोग नाही राहत. म्हणजे तशा माणसाला त्याचं आयुष्य पुढे प्रोलॉंग करून इट्स लाईक अ टॉर्चर टू हिज बॉडी ऑल्सो. सो दॅट सच अ पर्सन हु कम्स टू नो ऑफ अ टर्मिनल इलनेस कॅन मेक की बाबा मला कॅन्सर झाला, समजा मला समजलं आय हॅव गॉट कॅन्सर. ओके, सो व्हॉट आय कॅन मेक अ लिव्हिंग विल सेइंग दॅट ओके, I know I've got cancer. I'm ready to take the rudimentary treatments that are under cancer. However, if while taking those treatments, I go face a scenario where I go into a coma, or something gross happens and I'm not, my doctors are suggesting that I may not come back in a healthy position where I'll be म्हणजे लुळं होईल, पांगळं होईल, हात नाही चालणार, पाय नाही चालणार, असं काहीही होत असेल, तर I do not want to continue my life, because at this stage I have survived life. Maybe I have not have survived life, then I can understand the parents have hope कि अरे मेरा बच्चा जिएगा. So that time maybe the living will may not really hit in, but a living will done by a senior person who has his senses in place and who is of sound mind, understanding ki what his illness is, and saying ki I do not want to be kept in a hospital bed prolonged onto a ventilator or onto injections which are going to unnecessarily prolong my life and not give me a quality of life. I would prefer that you all please terminate that kind of life, because I want to live life, not just be a vegetable on a bed. So that is what euthanasia active and passive आहे. Okay, so now then we'll come to the next slide, which is द बॅकग्राऊंड हिस्ट्री. आता कसं सुरू झालं हे, पहिलं म्हणजे 2005 मध्ये हे एक बेसिक हिस्ट्री देते मी तुम्हाला मोठा मोठी. तर 2005 मध्ये एक एनजीओ आहे कॉमन कॉज नावाचा, त्यांनी एक फाईल केलं होतं की वाय डोंट वी अलाव युथनेसिया. So that time it was held by the Supreme Court ki euthanasia is not allowed by this land, so there is no question on discussion. However, that time that point was raised ki what about terminally ill patients who really do not want to probably don't want to continue and have gone into a coma. तर त्यावेळेला हे बरेच वर्ष डिस्कशन चाललं आणि इन 2018 सुप्रीम कोर्ट gave the NGO the concept ki there could be certain guidelines under which you can make a living will. Okay, so a person who knows that he's got a terminal illness, as I said earlier, and he apprehends ki probably I might go into a scenario where I might not be in a position to move, and I might be confined to a bed or to a medical equipment whereby my body will be tortured, or I might not be able to express my opinion. Such a person may make a will, which is called a living will, means advanced medical directive, whereby I tell how do I want to live. मला जगायचं कसं आहे, whether I want to be confined to the bed, whether I want to take medicines and just go on pushing on my life, or whether I would like to die in a dignified manner. Okay, so तेव्हा सुप्रीम कोर्टनी बऱ्याच गाईडलाईन्स दिल्या. त्या गाईडलाईन्स मध्ये त्यांनी असं म्हटलं की अ पर्सन हु वॉन्ट्स टू एक्झिक्यूट अ लिव्हिंग विल शुड हॅव. हॅलो हॅलो, कॅन यू ऑल हिअर मी? तुम्ही कंटिन्यू करा. अच्छा फक्त थोडे नंतर मराठीमध्ये पण एक्सप्लेन करा पॉइंट. अच्छा ओके. तर तेव्हा सुप्रीम कोर्टनी गाईडलाईन्स असे दिल्या की जे कोण एक्झिक्यूट करते लिव्हिंग विल त्याचं काय गाईडलाईन्स असणार आहे. तर त्या पर्सननी विल त्याचं जे काय म्हणजे अंडर व्हॉट कंडिशन्स त्यांना पुढे त्यांचं लाईफ खेचायचं नाहीये वेन ही फेसेस अ मेडिकल सिच्युएशन, अ सिव्हिअर मेडिकल सिच्युएशन विच कुड बी अ काइंड ऑफ अ टर्मिनल इलनेस. तर त्या वेळेला त्यांनी अशी इच्छा त्यांची कुठेही लिहून ठेवली, समजा की बाबा मला अमुक अमुक झालं आणि माझा पुढे लाईफ जर का हेल्दी जगता येत नसेल तर मला माझं हे डिस्कंटिन्यू. आय थिंक देयर इज सम डिस्टर्बन्स, इज इट? विल म्यूट एव्हरीवन. हॅलो, ओके सगळ्यांना म्यूट करायला. कोणाचा स्पीकर सुरू असेल तर जरा बंद करा, म्हणजे सर्वांनी नीट ऐकू येईल. चुकून कोणाचा सुरू राहिला का बघा एकदा प्लीज. नाही केलं पण सगळ्यांचा.
पण डिस्टर्ब ओके. या प्लीज. हा, दामले साहेब तुम्ही जर केलं असेल मी करतो सर्वांना म्यूट तर मी होऊन करतो जाईल. मी करतो या या ओके. ओके, सो बेसिकली तेव्हा त्या ग्रस्तांनी किंवा त्या पर्सननी जर आपली ही इच्छा लिहून काढली किंवा एका डॉक्युमेंट वरती ठेवली लिहून की बाबा मला असं असं हवंय की मला उद्याला जर का टर्मिनल इलनेस झालेला आहे आणि उद्या मी असं व्हेजिटेटिव्ह स्टेटमध्ये जातोय किंवा मला डॉक्टरनी माझ्या कितेनकिंना सांगितलंय की दिस विल नॉट इम्प्रूव्ह आणि हे पुढे नीट होणार नाही आहेत आणि जरी त्यांना आपण आता जगत ठेवलं तरी पुढे ते स्वतःच काही नीट करू शकणार नाही आहेत. दे विल दॅट पर्सन ते नेहमी डिपेंडेंट राहतील पुढच्या हेल्प वरती. तर त्या पर्सनला ऍट दॅट पॉइंट इन टाइम ते लिव्हिंग विल इम्प्लिमेंट करता येतं. कितेन मध्ये कोणाचं तरी ते नाव लिहू शकतात की जे आपले खूप जवळचे त्यांचे आहेत. समजा त्यांची मिसेस आहे किंवा मॅडम असेल कोणी तर त्यांचे मिस्टर आहेत, त्यांचं नाव किंवा मुलांचं नाव कोणाचंही लिहू शकतात की बाबा he will be authorized to take this decision that my living will should be enforced. ओके, त्या डॉक्युमेंटला त्यांना 2 विटनेस पाहिजे. ते 2 विटनेस तेव्हा ते गाईडलाईन जे दिले होते की ते 2 विटनेस शुड नॉट बी रिलेटेड टू इच अदर अँड हे सगळं जे डॉक्युमेंट तुम्ही एक्झिक्यूट करता तेव्हा ते फर्स्ट क्लास ज्युडिशियल मॅजिस्ट्रेटच्या समोर एक्झिक्यूट झालं पाहिजे. असं ते एक गाईडलाईन होतं फॉर एक्झिक्युटिंग ऑफ अ लिव्हिंग विल. नंतर मग ते असं की लिव्हिंग विल इम्प्लिमेंट जर करायचं असेल त्या पर्सनला तर ते कसं करणार, तर ते लिव्हिंग विल एक्झिक्यूट करायसाठी सुप्रीम कोर्टने एक मोठी रिगरस गाईडलाईन दिली होती की फर्स्ट इज त्यांचे जे ट्रीटिंग डॉक्टर आहेत म्हणजे जे डॉक्टर्स त्यांना ट्रीटमेंट देत आहेत ते डॉक्टर आणि त्यांच्या बरोबर एक दुसरा फिजिशियन ते सगळे मिळून एक बोर्ड फॉर्म करतील. हॉस्पिटलमध्ये तो बोर्ड एक 3 डॉक्टर्सचा बोर्ड फॉर्म होईल. ते डॉक्टर शुड बी ऍटलीस्ट 20 इयर्स ऑफ एक्सपिरियन्सचे सगळे तिघही डॉक्टर्स इन डिफरंट मेडिकल फॅकल्टीज. आणि त्या बोर्डनी जर का रिपोर्ट असा दिला की बाबा हे आय मीन दिस इज अ फिट केस फॉर इम्प्लिमेंटिंग दिस लिव्हिंग विल, मग तो रिपोर्ट दुसऱ्या इट विल गो टू बेसिकली द काय म्हणतात त्याला डिस्ट्रिक्ट कलेक्टर. त्या डिस्ट्रिक्ट कलेक्टरकडे जाऊन जेव्हा तो रिपोर्ट जातो तेव्हा डिस्ट्रिक्ट कलेक्टर दुसरा बोर्ड फॉर्म करतात की जिकडे परत 3 डॉक्टर्स असतात अँड वन ऑफ द डॉक्टर असतो की चीफ डिस्ट्रिक्ट मेडिकल ऑफिसर. So that the chief district medical officer with 2 other doctors take this decision. Okay, fine, this is perfect, and we are going ahead, and we don't mind to implement the living will. आफ्टर हे 2 डिसिजन्स बोर्डचे झाले मग ते चीफ ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट फर्स्ट क्लास कडे परत जातं. ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट फर्स्ट क्लास कम्स टू द हॉस्पिटल ऑर टू द वेरेवर द पेशंट इज, बघतात की बाबा हो हे केस एकदम ग्रीवियस आहे आणि दिस लिव्हिंग विल कॅन बी इम्प्लिमेंटेड अँड त्यांचा लाईफ सपोर्ट जो आहे तो काढून टाकावा ताकी ही कॅन पास इन अ ऑनरेबल मॅनर, ही or she can pass away in an honorable manner. आता हे सगळं जेव्हा रेग्युलेशन दिले सुप्रीम कोर्टने ते असं एक्सपिरियन्स आला ह्या लोकांना की हे करायला कोणाला आय मीन नोबडी हॅज अ टाइम, कोणाला हे करायची इच्छाच नाही. तर ते सरळ डॉक्टर म्हणायचे की नाही नाही ये सब हो नहीं सकता है, दिस इज नॉट डन अँड वी कांट डू दिस, असं सगळं. सो सिन्स दॅट लिव्हिंग विल नेव्हर गॉट इम्प्लिमेंटेड ऍक्च्युअली in 2023 again this petition was moved and that time another NGO was there and they said ki these guidelines are too stringent to get a first class magistrate आणि त्यांच्या समोर हे करा आणि सगळं करायचं, तर तुम्ही जरा गाईडलाईन्स ईज आउट कराल तर तेव्हा सुप्रीम कोर्ट म्हणाले की ऍक्च्युअली दिस डिसिजन हॅज टू बी टेकन बाय द लेजिस्लेचर आणि त्यांनी एक काहीतरी लॉ फॉर्म करायला पाहिजे की बाबा तुम्ही पॅसिव्ह युथनेसिया कसं करायचं हे ह्याची एक एक ढाचा दिला पाहिजे. But since till the legislature gets into action and does any such thing and passes an act on that, आम्ही एक गाईडलाईन हे जे दिलंय ते आम्ही थोडंसं स्ट्रीमलाईन करतो. मग तेव्हा ते असं झालं की ठीक आहे, एक्झिक्युटर जो कोण लिव्हिंग विल करू इच्छितो त्यांनी 2 विटनेसेस आणि एक नोटरी पब्लिकच्या समोर जर साईन केलं की मला हे असं टर्मिनल इलनेस झालं तर मला कंटिन्यू करू नये माझं लाईफ इनडेफिनेटली आणि लेट मी पास बिकॉज हॅलो या समथिंग somebody said anything? नो तुम्ही कंटिन्यू करा. आपण Okay. क्वेश्चन आन्सर शेवटी घेऊ.
ओके, सो बेसिकली तेव्हा ते असं झालं की ओके देन वी विल स्ट्रीमलाईन द एक्झिक्युशन. तर मग ते एक्झिक्युशन असं इझी केलं त्यांनी की बाबा 2 विटनेसेस घ्या, तुम्ही नोटरी पब्लिकच्या समोर हे साईन केलं तर दॅट इज अ गुड इनफ लिव्हिंग विल. आणि मग एक्झिक्युशन साठी तुमचे फक्त डॉक्टर्स विल फॉर्म द बोर्ड, अँड आफ्टर डॉक्टर्स हॅव्हिंग फॉर्म द बोर्ड दे विल the requirement of 20 years experience for doctors. आता हा नेक्स्ट slide आहे. The process simplified by Supreme Court in January 2023. The doctors with 5 years experience were allowed, आणि 2 witnesses आणि नोटरी पब्लिक समोर तुम्ही केलेलं आहे, आणि ज्युडिशियल मॅजिस्ट्रेटचं त्यांनी रिक्वायरमेंट काढून टाकली. मग ते बोर्डनी जे डिसिजन घेतलं ते 48 hours मध्ये कन्वे करायचं टू द किथ अँड किन की बाबा येस तुम्ही हे जे आम्हाला लिव्हिंग विल दिले त्याच्यावर आमचा हा डिसिजन झालाय. जर बोर्डनी डिसिजन रिफ्यूज केला की नाही आम्ही ह्यांना टर्मिनली इल नाही धरत आणि आम्ही ह्यांना नाही लिव्हिंग विल प्रमाणे एंड करणार, तर मग किथ अँड किन कुड अप्रोच द कोर्ट्स फॉर द इम्प्लिमेंटेशन. आणि मग इम्प्लिमेंटेशनच्या मग कोर्ट्स त्यांची कमिटी नेमून मग ते पेशंट कडे ऍक्च्युअली नेऊन की बाबा काय चाललेलं आहे ते सगळं करतात कोर्ट. पण बेसिकली द प्रोसेस वॉज प्रिटी सिम्प्लिफाईड आफ्टर दॅट. आणि ऑल दिस हे लिव्हिंग विल कशासाठी का म्हणून आपण लिव्हिंग विलचं बोलतोय आज, बिकॉज आर्टिकल 21 क्लिअरली सेज यू हॅव अ राईट टू लाईफ. ओके, नाव दॅट राईट टू लाईफ मध्ये right to live nicely, of course, and the very implied right into that is that you should also have a right to a dignified passing away, a dignified death. It should not be a torturous death. It should not be that you are suffering and nobody just because suppose if you have तुमच्याकडे पैसे आहेत आणि तुम्ही त्याला पेशंटला ठेवूनच दिले हॉस्पिटलमध्ये, तर तसं that is not dignified. So that kind of a life is not something that we come here for. सो इन दॅट केस द हॉस्पिटलचे फॅसिलिटीज पण वापरले जातात जिकडे दुसरा कोणतरी गरजू पेशंट यूज करू शकतो ते, पण हे टर्मिनली इल पेशंट साठी वापरलेलं आहे म्हणून तिकडे एक पेशंट लुजेस द ऑपॉर्च्युनिटी टू टेक बेनिफिट ऑफ दोज फॅसिलिटीज. म्हणून हे राईट टू लाईफ implies there is a right to die also dignified manner. म्हणून ते लिव्हिंग विलला सुप्रीम कोर्टनी सुद्धा म्हटलं की ओके हे सगळे प्रोसिजर्स तुम्ही फॉलो केले तर लिव्हिंग विल कॅन बी इम्प्लिमेंटेड. सो नाव बेसिकली म्हणून हे लिव्हिंग विल इज नॉट अ विल पर से, इट्स अ विश. येस, इट इज अ इच्छा टू how to live and how to die in case of a terminal illness. So this way the patient and the families can have a dignified closure for somebody who they know कि अच्छा अभी हॉस्पिटल में पड़ा हुआ है, कुछ हो नहीं रहा है, हम लोग ने उसको रखा है वेंटिलेटर पर, हमारे पास तो पैसे है तो हमको कोई प्रॉब्लम नहीं है, हमने तो उनको रखा है. बट आप तो हॉस्पिटल की फैसिलिटीज इस्तेमाल कर रहे हो जो कोई एक अच्छा रिक्वायर्ड गरजू आदमी को यूज कर सकते हैं हम लोग. You know, so sometimes hospitals also get a bit perturbed की why is this happening. जिकडे एक माणूसाला आपण फॅसिलिटी देत नाही आहोत का तर हे एक पेशंटनी एक रूम अडवून ठेवलेली आहे. So that is the time when living will getting into force becomes important, and that is a time when your living will can be implemented. And why you should make it, the reason why a person should think about doing a living will is that की बाबा तुम्हाला तुमचं लाईफ तुम्ही जगलात as you wanted because you decided as the way you want to live it, but how do you want your end to be, that also has to be slightly ethical, moral, as well as that तुमचे नातेवाईकांना पण नाही वाटलं पाहिजे की बाबा आपण हे केलं ते चुकीचं केलं का बरोबर केलं, ह्यांची इच्छा होती की नव्हती. तर तुमची इच्छा तुम्ही त्या बाबतीत वेदर मला कसं जगायचंय आणि ऑफकोर्स मला कसं मरायचंय हे सुद्धा आलं पाहिजे. म्हणून ते थोडंसं ते लिव्हिंग विल हे सगळं डिग्निफाय करून टाकतं. द पेशंट अँड द फॅमिलीज कॅन हॅव अ डिग्निफाईड क्लोजर फॉर दॅट पर्सन who is terminally ill and can't speak for himself at that point in time. So this is a basic understanding of a living will. So आता तुम्हाला कळलं असेल की लिव्हिंग विल आणि आपलं नॉर्मल विल जे डिस्ट्रीब्यूट करतं प्रॉपर्टीज म्हणजे टेस्टमेंटरी डॉक्युमेंट ज्याला आम्ही म्हणतो, ह्याच्यात अंतर काय आहे. आणि टेस्टमेंटरी डॉक्युमेंट मध्ये कसं असतं की मी गेल्यानंतर मी जर एखादा विल माझा करून ठेवला माझा प्रॉपर्टी बद्दल किंवा माझं दागिन्यांबद्दल, तर मी गेल्यानंतर ते विल उघडलं जातं
आणि ऑफकोर्स दोन्ही केसेस मध्ये मी लिव्हिंग विल केलं असेल तरी मला माझ्या डॉक्टरला आणि माझ्या किनला एक कॉपी देऊन ठेवलेली बरी असते. आणि मी जर नॉर्मल विल केलेली असेल तर ती सुद्धा माझ्या लॉयरला आणि माझ्या किन कोणी जवळ असेल त्यांना देऊन ठेवलेली किंवा माझ्या लॉकरमध्ये ठेवली आणि डॉक्टरला सांगितले की बाबा मी माझ्या लॉकरमध्ये ठेवली आहे का कुठे ठेवली अमुक ठिकाणी, तर तिथे तुम्ही मी गेल्यानंतर ते उघडा. तर हे एक्सेस पाहिजे त्या रायटिंगला. युअर फॅमिली नीड्स टू हॅव अन एक्सेस टू इम्प्लिमेंट बोथ द विल्स. तर हा मोठी डिफरन्स आहे तुमच्या लिव्हिंग विल मध्ये आणि अ नॉर्मल डिस्ट्रीब्युशन ऑफ प्रॉपर्टीचं जे आपण म्हणतो विल, इच्छापत्र किंवा मृत्यूपत्र. ते मृत्यूपत्र जे आहे ते आफ्टर मृत्यूनंतर उघडलं जातं. लिव्हिंग विल म्हणजे जे लिव्हिंग टाइम्स मध्येच उघडलं जातं. वेन यू आर लिव्हिंग इट इज इम्प्लिमेंटेड. So I think this is a basic understanding of how, and because living will is not काय म्हणतात त्याला कोडिफाईड, त्याच्यासाठी काही ऍक्ट नाही आहे, तर हे ह्या डिरेक्टिव्ह सुप्रीम कोर्टच्या डिरेक्टिव्ह वरच इम्प्लिमेंट होतं. So that is the way. Of course, sometimes the fear was at the time in 2023, the fear was की कोणी ज्याला सिनियर्सना आपल्या मॅनेज नाही करायचं की आई वडिलांना ठेवायचं नाही, त्यांना हे लिव्हिंग विल सोपा मार्ग आहे त्यांना त्यांचं लाईफ एंड करायला. पण शक्यतो ते तसं वापरलं जात नाही, कारण इट्स ओनली इन अ टर्मिनली इल पेशंट. कारण मी लिव्हिंग विल करते तर मला माहिती आहे ना की बाबा माझं हे नाही आहे. उद्याला समजा मी उदास झाले आणि मी लिव्हिंग विल करते की बाबा मला मरणच पाहिजे, दॅट्स अ डिफरंट सिनारिओ. तर ते प्रॉब्ली इम्प्लिमेंट करताना फायनली it's a confusion state at that point. But a terminally ill person is the one who has a complete right to make a will. म्हणून ह्याच्यात तुम्ही पहिला पॅराग्राफ पाहिला, लिव्हिंग विल इज अन ऍडव्हान्स मेडिकल डिरेक्टिव्ह अँड कॅन बी अप्लाइड एज स्पेसिफाईड बाय दी SC नी स्पेसिफाय केलंय की it has to be used only in a narrow area where patients become so terminally ill that they are not in a position to say that the treatment must stop. Some point in time somebody has to say. None of the kin will say की बाबा ह्याचं व्हेंटिलेटर बंद करा. तेव्हा तो जी व्यक्ती टर्मिनली इल आहे, he or she can say that through that will की मी जर माझं काही रिस्पॉन्स नाही, माझं डॉक्टर्स म्हणतात की नाही हे इम्प्रूव्ह होणार आहे आणि मी जर पुढे जगून सुद्धा व्हेजिटेटिव्ह स्टेट मध्ये असेल तर मला प्लीज पुढची औषधं, पुढचं व्हेंटिलेशन, do not use any external force to keep me alive just because you have some emotions attached to me. That's the way the living will has to be drafted and it has to be looked at also. So that is a moti picture of how the living will goes. आता ह्या पलीकडे अजून काही डिरेक्टिव्ह नाही आहेत. So if I think I hope I've explained the living will properly, and if there are any questions I would like to hear them. Am I audible? हा या तुमचं प्रेझेंटेशन फक्त क्लोज करा म्हणजे स्क्रीनवर सगळे लोक येतील आणि मग आपल्या लोकांना प्रश्न विचारायचे. Okay. I'll just close that once again and stop share. Yeah. Sorry. Yeah. Okay. Can I, is the living will applicable for extreme pain where the patient just cannot, like in third, fourth stage cancer, when the pain is just unbearable and it's a bad state of living, not necessary that, it's bad state of living, very bad state of living, like extreme pain. मॅम जसं आय सेड ना की तुम्ही जर लिव्हिंग विल केलं, आता ह्या पेशंटनी जर काही लिव्हिंग विल केलेलं आहे, बट इट इज नॉट सो ऑब्वियस दॅट शी इज शुअरली गोइंग टू पास अवे जस्ट नाव. तुम्ही विल केल्यावरती ती प्रोसेस जी आहे ती फॉलो करायला लागते. म्हणजे तिकडे ते डॉक्टर्सची दे विल फॉर्म दॅट कमिटी अँड पास. Can I put in my will that I don't want to be kept alive with and when there is very much chronic and extreme unbearable pain. तुम्ही complete hospitalization मध्ये ते पेशंट आहे का? No, I'm saying not hospitalization. Sometimes even in hospitalization, some patients, that is also not a dignified way of living. If the patient is constantly in pain, like sometimes in the fourth stage of cancer and all, there is so much pain.
Is that allowed? Is that kind of to put in my will? I'm not talking for others. I'm talking for only myself. म्हणजे तुम्ही एक लिव्हिंग विल करायचं म्हणताय की ज्याच्यात मला हे लिहायचंय की बाबा मला एक्स्ट्रीम पेन होतंय, मला आता हे अनबेरेबल आहे, मला प्लीज External. ऍक्टिव्हली एक्सटर्नल इंटरव्हेन्शन करून माझं एंड करा. असं तर कुठे झालेलं नाही आणि सुप्रीम कोर्टची गाईडलाईन खूप क्लिअर आहे की अ टर्मिनली इल पर्सन. आता तुम्ही असं सिनॅरिओ असेल की जिकडे कोणी पेशंट कॅन्सर 4th स्टेज लेवलवरती आहे, खूप पेन आहे आणि अनबेरेबल आहे, बट ही और शी इज स्टील देअर, स्टील अलाइव्ह, तर मे बी तुम्ही पेन किलर्स घेऊन ते पुश ऑन करू शकता आणि ग्रॅज्युअली द नॅचरल नेचर विल टेक इट्स कोर्स. आणि किती पेन किलर्स तुम्ही घेऊ शकता, ना. सो नेचर विल ग्रॅज्युअली टेक देअर ओन कोर्स अँड क्लोज द होल चॅप्टर इज व्हॉट माय थिंकिंग इज. यू कॅन ऑफकोर्स राईट अँड कीप इट, बट दॅट पेशंट कॅन राईट अँड कीप इट, बट आणि कारण जर तुम्ही आता समजा औषधं घेत राहिलायत आणि तुम्ही समजा त्याला कोमामध्ये गेलात, कोणी जे कोण असेल ते पेशंट, तर त्यावेळेला तुमच्या कितनकिनला माहितीये की बाबा आता इच्छा संपलेलीच होती आणि हे लिहून ठेवलेलंच आहे. आता जर का कोमामध्ये गेले तर डॉक्टर्स विल टेक देअर ओन ट्राय, दे विल ऑल्सो ट्राय टू रिवाइव्ह. नोबडी, डॉक्टर्स कांट जस्ट लेट अ पेशंट बी, यु नो, जरी त्यांना माहिती असतं की बाबा 4th स्टेज आहे आणि ऑल दॅट, तर डॉक्टर्स विल ट्राय इट आउट. अगदीच ते बियॉन्ड हे गेलं की मग तुमचं लिव्हिंग विल किक इन होतं आणि तुमच्या कितनकिनना मग ते सांगायला लागेल की बाबा नाही, आता तुम्ही जर व्हेंटिलेटरवर सांगताय टाकायला, तर मग ह्यांचं असं मत होतं, कारण शी वॉज इन अक्यूट पेन, ही वॉज इन अक्यूट पेन अँड they would not want to continue with that. Yeah, correct. That's right. So that is it can be put in the will. It depends whether it's implemented or not. It's different, but we can. You don't put it in a will. Because your will open only after your demise. You have to make a separate document. I'm talking about living will. Sorry, not. I know the other will. I'm talking my living will, my medical director. I was talking of that. Yes. I want to share. Doctor. I want to share one interesting thing. आजच ती बातमी आली. शोभा भागवत, शी वॉज अ रायटर, मराठीतल्या त्या फेमस रायटर होत्या, अँड शी जस्ट येस्टरडे ओनली शी पास विथ. आणि त्यांनी लिव्हिंग विल नव्हतं केलं, पण त्यांनी इच्छा प्रदर्शित केली होती की आय डोंट वॉन्ट टू गो टू हॉस्पिटल, मला हॉस्पिटलमध्ये नेऊ नका, आणि व्हॉट एव्हर ट्रीटमेंट इज देअर, काही असेल ते मला शेवटपर्यंत मला घरातच मिळालं पाहिजे. बरोबर. It was very difficult for their children to decide about it and all. But she was having cancer, but she was very suffering out of that. ते मी मुद्दाम मी आता उघडून ठेवले पोस्ट, because she was व्हेरी मच सफरिंग ऑफ दॅट. पण त्या म्हणल्या की मला हॉस्पिटलला जायचं नाही, मला जे काय माझं डेथ माझ्या घरी झाली पाहिजे. आणि मग मुलांनी ते फॉलो केलं अँड दे रिस्पेक्टेड अशी इच्छा आपले बरेच जे सिनियर्स असतात, बिकॉज आय रिमेंबर इवन माय मदर, शी वॉज सफरिंग फ्रॉम एन नंबर ऑफ प्रॉब्लेम्स. आय मीन आर्थरायटिस होता, अस्थमा होता, अमुक बऱ्याच गोष्टी त्यातनं, आणि डायबिटीज, हाय सिव्हिअर डायबिटीज. तर डायबिटीज मध्ये यू गेट दिस मसल पेन विच यू फील इज अ हार्ट अटॅक. So she used to get these muscle pains which was so severe that ती इतकं दुखायचं, तर तेव्हा सुद्धा ती मला सांगायची, आय विल नॉट गो टू अ हॉस्पिटल, तू मला काही करून हॉस्पिटलमध्ये नेऊ नकोस, जे काय व्हायचं ते इकडेच होऊ दे. म्हणजे सो, आणि यू कॅन बेअर वॉचिंग देम इन दॅट काइंड ऑफ पेन. तर आपण म्हणतो की नाही बाबा, डॉक्टरला बोलव आणि बघायला तरी सांग, काय हार्ट अटॅक येतोय काय. मग तेव्हा मला एकदा रात्री खूप झालं होतं, मी बोलवलं होतं डॉक्टरांना, त्या आल्या होत्या ECGचं ते मशीन घेऊन, आणि त्या म्हणाल्या, दिस इज नॉट अ हार्ट अटॅक, दिस इज हर bones weakening because of diabetes, and so it's a muscle pain, the muscles of the heart are in pain, so that is the pain she is suffering. So आम्ही म्हटलं ठीक आहे, फाईन. So that's it. I mean, yes, of course, seniors give their own thought process also. So that can be put in the will, not to be taken to the hospital. That so that if it's in your living will, you can put that, provided because that time you are conscious, you know, की बाबा तुम्हाला
जसं माझ्या आईचं होतं, आय गिव्हन एक्झाम्पल. तुम्हाला तिला दुखतंय, ती मला सरळ सांगते मला घेऊन जाऊ नकोस, आणि तरी मी घेऊन गेले. आणि ते लिव्हिंग विल मध्ये लिहिलेलं काय आहे की टर्मिनली इल. ओके, आणि एससी कशाला अप्रुव्हल देते? टर्मिनली इल, की बाबा तुम्ही आता गेलात डायबिटीज मधनं, ती जर कोमाला गेली, म्हणजे ती तेही जाऊन आली होती परत. सो कोमामध्ये गेलात आणि तुम्ही इतक्या व्हेजिटेटिव्ह स्टेटवर गेलात की आता व्हेंटिलेटरवरच जगत आहात, तेव्हा ते लिव्हिंग विल म्हणजे विल किक इन. तुम्ही रिकवर नाही होणार अशी हा मेडिकल हा कंडिशन. हा हा. वेन म्हणजे मेडिकल आपण कंडिशन इज पेन देयर मध्ये यू आहोत कॅनॉट म्हणून, रिकवर. सॉरी, आपण पेन मध्ये आहोत म्हणून ते लिव्हिंग विल किक इन होत नाही. पण तुमच्या कंडिशन अशी झालेली आहे की बाबा हॉस्पिटल डॉक्टर्स, तुमचे ट्रीटिंग डॉक्टर्सही म्हणतायत की आता देर इज नो होप, यू कॅन ट्राय. सो अभी आप भगवान पे छोड़ दो असं जेव्हा म्हणतात, सो दॅट टाइम मे युअर लिव्हिंग विल कॅन किक इन. And Yeah, that's exactly what Supreme Court is saying. They are Yeah. saying ki only when you're terminally ill, to reduce the agony for the family members as well as the person involved, you can look at a living will. एक मला ऍडिशनल क्वेश्चन असं आहे, या ललिताताई तुम्हाला, ओके तुम्ही बोला आधी, दोघी बोला. या वैद्यकीय इच्छापत्र असं आम्हाला आमचे जे फेस्कॉमचे अध्यक्ष आहेत रोडे, त्यांनी त्यावेळेला मासिकामध्ये त्याचा नमुना पण दिला होता. आणि त्याचं आम्ही हे करून तो पूर्ण करून आमच्या सह्या करून देहदानाचा फॉर्म जो भरला त्याच्या बरोबरीने ते ठेवलेलं होतं. आता म्हणजे ठेवलेलं आहे की असं जर काही झालं तर मला ट्रीटमेंट पुढची देण्यात येऊ नये, तुमच्या व्हेंटिलेटरचा उपयोग केला जाऊ नये, असं त्याच्यात सगळं लिहिलेलं होतं त्या फॉर्म मध्ये. मग त्या फॉर्म मध्ये ते फक्त सही केलेली आहे आम्ही आमची, आणि वरती नाव घातलेलं आहे, आणि वरती वैद्यकीय इच्छापत्र असं म्हटलेलं आहे. बरोबर आहे, ते मेडिकल इच्छापत्र, करेक्ट. तेच आपण ऍडव्हान्स मेडिकल डिरेक्टिव्ह म्हणतो. तर ते इच्छापत्र जे तुम्ही साइन स्टँडर्ड फॉर्मॅट मध्ये साइन करून ठेवलेलं तुम्ही जे आहे, म्हणता ना नोटरी वगैरे, ते नाही केलेलं आम्ही, फक्त हे असंच लिहून ठेवलेलं आहे. ओके ओके. की हॉस्पिटल मध्ये जाता म्हणजे देहदानाच्या वेळेला 4 ठिकाणी ते फॉर्म द्यावे लागतात ना, की हॉस्पिटलला द्यायचा, आपल्या घरी ठेवायचा, नातेवाईकांच्या तिथे एक ठेवायचा. मग त्याबरोबर इच्छा पत्राचे पण तेवढे प्रती काढून त्या तिथे त्याच्या बरोबर ठेवलेले आहेत. बरोबर. आता ह्याच्यात कसं आहे, तुमचं देहदान ओनली आफ्टर युअर डिमाइज होतं. सो आता तुम्ही हे जे लिहून ठेवले की मला हॉस्पिटलमध्ये नेऊ नये, करू नये, अमुक तमुक, ते मृत्यूनंतर तुमचं देहदान आहे. नाही अगोदर नाही, पण लागू हे नये. सांगून हे सांगून ठेवलेलं आहे की असं असं मी लिहून ठेवलेलं आहे म्हणून. हा ते ठीक आहे. घरच्या म्हणजे ह्याची जी कॉपी सांगून असते, ठेवलेलं आहे. ह्याची जी कॉपी असते ती पाहिजे तर घरच्या लोकांना देऊन ठेवा. जर का तुमचं असं कधी झालंय की बाबा तुम्ही टर्मिनली इल झालेत आणि तुम्हाला कुठे नेलं ह्या लोकांनी हॉस्पिटलमध्ये, मग ते आणि डॉक्टर्सनी म्हटलंय की बाबा नाही, हे काही होण्यासारखं नाही आहे, आणि वय पण लक्षात घेता आणि ह्यांचे कॉम्प्लिकेशन्स लक्षात घेता शी माइट नॉट पुल थ्रू, देन मे बी तुमचे फॅमिली मेंबर्स डॉक्टर्सना हे दाखवून सांगू शकतात की बाबा हे असं त्यांनी लिहून ठेवलेलं आहे, तर त्याच्या अनुषंगाने आपण जे काय प्रोव्हिजन्स आहेत ते वापरून तुम्ही करू शकता का. म्हणजे व्हेंटिलेटर जर का तुम्हाला टाकायचं म्हटलं तर ते नको टाकू, आणि तुम्ही ह्याप्रमाणे वागू शकता का. कारण शेवटी डॉक्टर्स ऑल्सो हॅव टू अग्री की बाबा हो ही ती केस आहे, आणि आम्ही ह्याच्यासाठी हे जे काय बोर्ड आहे तो कन्क्लूड करून आम्ही तुमची इच्छा मानून घेतो, यु नो. म्हणजे इच्छेला महत्व दिलं जाईल ना. जाईल. तेच नक्की महत्वाचं आहे. नक्कीच, अर्थातच. बरोबर, ठीक आहे. अच्छा, मला एक थोडा वेगळा प्रश्न विचारायचा आहे याच्यासाठी, कारण आपण आता वेन वी आर लुकिंग फॉर सिनियर्स, आपल्याला असं दिसतं की वेगवेगळ्या प्रकारचे सिनियर्स आता आहेत. म्हणजे देर आर सिनियर्स, काही आहेत की ते सिंगल आहेत, त्यांचे कोणी हे नाहीये, म्हणजे त्यांचे रिलेटिव्ह कोणी नाहीये. बरोबर. म्हणजे आता काही अनाथ लोक आहेत जे ते जन्मापासून होते ते संस्थेमध्येच वाढले, संस्थेतच राहिले, दे आर स्टेइंग इन इन्स्टिट्यूशन आणि दे आर अलोन.
दे डोंट हॅव एनी रिलेटिव्ह, कोणीच त्यांचं नाहीये. आता त्यांचा सगळा खर्च, त्यांची सगळी काळजी ही कुठली संस्थाच घेते आहे. सो अशा प्रकारची संस्था त्यांच्याशी बोलून अशा प्रकारचे डिसिजन घेऊ शकते का? कारण हा परत इफ दे आर रिलेटिव्ह नाहीयेत कोणी, आणि इफ द सर्टन इन्स्टिट्यूशन इज ओनली टेकिंग केअर ऑफ देम, किंवा आता काही एक संस्था आहे की जिथे पीपल हु आर ज्यांना सोडून दिलेलं आहे, त्यांचं कोणी शोध घेऊन पण रिलेटिव्ह सापडलेलं नाही. पण झालं असं की एका संस्थेमध्ये असं झालं की त्यांनी अनाऊन्स केलं होतं की सिनियर आहेत ते कुठे सापडले रस्त्यावर, त्यांना पोलीस केस करून संस्थेमध्ये ऍडमिट केलेलं आहे. आणि जेव्हा द पर्सन पास्ड अवे, त्याच्यानंतर एकदम 5-6 नातेवाईक उगवले त्यांचं डेथ सर्टिफिकेट मागायला. And the person who passed away, the person was owning a big property. मग त्या प्रॉपर्टीवर क्लेम करायला सगळ्यांना धावत होतं. जोपर्यंत जिवंत होते तोपर्यंत कोण तिकडे आलं नाही, कारण की त्यांची जबाबदारी घ्यायला लागली. When they passed away, at that time people ran away की ओके आम्ही त्याचे रिअल नातेवाईक, आम्हाला डेथ सर्टिफिकेट द्या. तर असं मग नंतर की अरे आम्ही त्याचे नातेवाईक आम्हाला काय नाही विचारलं, असं काय होऊ शकतं. अशी एक नवीन कंडिशन. कसं आहे, नाही आता कसं आहे, बेसिकली अ पर्सन हु इज इन एन इन्स्टिट्यूशन, दॅट इन्स्टिट्यूशन इज सपोज टू बी द केअर गिव्हर ऑफ दॅट पर्सन, किंवा मग पुढे कोणी एकटं असेल केअर गिव्हर जर का आहे ऑन रेकॉर्ड किंवा इव्हन ऑफ द रेकॉर्ड. आता समजा एखाद्या माणसाबरोबर एखादा केअर गिव्हर राहतोय, किंवा कोणीतरी सिनियर सिटीजनच्या होम मध्ये जाऊन राहिलेला आहे, आणि त्या सिनियर सिटीजनच्या होम मध्ये त्यांना ऍडमिट केलेले त्यांच्या घरच्या लोकांनी, किंवा मग ते स्वतःच जाऊन ऍडमिट झालेले आहेत, तेव्हा त्या सिनियर सिटीजन होमला इज हेल्ड टू बी द केअर गिव्हर ऑफ दॅट पर्सन. आणि जर का ह्या सिनियर सिटीजन त्या होमला असं काही रायटिंग मध्ये ठेवून दिले, लिहून ठेवलंय की बाबा माझी अशी अशी अवस्था झाली तर मला माझं लाईफ कंटिन्यू करू नये, तर दॅट इज फेअर इनफ. आणि रिगार्डिंग व्हॉट यू आर गिव्हिंग एन एक्झाम्पल, की जिकडे कोणतरी ग्रस्त एका संस्थेमध्ये जाऊन राहिले आणि ते गेल्यानंतर असे 4-5 लोक उभे राहिले की आम्हाला ह्यांचा डेथ सर्टिफिकेट द्या. तुमचा आवाज म्यूट झालाय दामलेजी. कारण आता काय झालं, आता कुठल्याही केसेसमध्ये ते ओरिजिनल डेथ सर्टिफिकेट मागतात. त्यामुळे आम्हीच रिअल नातेवाईक, आम्हालाच ओरिजिनल द्या असं झालं. हो, आता कसं असतं की दॅट इज फ्रँकली त्यांना ते मग प्रूव्ह करायला लागतं. द इन्स्टिट्यूशन कॅन आस्क देम की प्रूव्ह आम्हाला तुम्ही कसं काय तुम्ही ह्यांचंच डिरेक्ट डिसेंडन्स आहेत. आणि नाहीतर देयर इज अ प्रोव्हिजन इन लॉ that if a person is not traceable for 7 years, he should be deemed either demised or lost. And then you can file a petition in the court saying that this person is not traceable and we are the next kith and kin. कारण जिकडे त्यांचं नाव दिसतं तिकडे आम्ही kith and kin, मग ते प्रूव्ह करायला लागतं आणि मग ते कम ऑन रेकॉर्ड. सो फॉर प्रॉपर्टी तर ते वेगळंच आहे सगळं, म्हणजे ज्यांना अशी प्रॉपर्टी हडपायची असेल ते. एक कोणीतरी क्वेश्चन विचारला, हाऊ अँड वेअर टू गेट द लिव्हिंग विल रजिस्टर्ड. सो लाईक आय सेड, लिव्हिंग विलला तुम्हाला रजिस्ट्रेशन लागत नाही. तुम्हाला बेसिकली ती लिव्हिंग विलला 2 विटनेस घ्या तुम्ही, जे अनरिलेटेड एकमेकांची असतील, तुम्हाला ओळखत असतील, आणि तुम्ही साईन करत असताना तुमची सिग्नेचर त्या विटनेस आणि एक नोटरी पब्लिकच्या समोर झाली पाहिजे. सो तुम्ही नोटरी पब्लिकच्या समोर जर एक्झिक्यूट करून ठेवलं इन फ्रंट ऑफ दोज विटनेस, ऑल दीज 3 आर युअर विटनेसेस. So you do not need to get it registered with a register of any sort. You can get it witnessed with a notary public and these 2 witnesses that all are given, because a witnesses तिकडे खाली नाव आणि पत्ता येतो, त्यांचं सिग्नेचर येईल आणि नोटरी चा ठप्पा येतो, नंबर येतो. सो ते सगळं त्याच्यात होऊन जातं. पण काही अशी टेम्पलेट आहे का की मला जर लिव्हिंग विल तयार करायची असेल तर कुठल्या फॉर्मॅट मध्ये मी ते करावं? काही तयार अशी मिळते का? तयार अशी नाहीये बेसिकली, कारण लिव्हिंग विल मध्ये कसं असतं, आता समजा आता इफ आय एम डिटेक्टेड विथ से कॅन्सर, फर्स्ट लेवल कॅन्सर, ओके, तर मला, कारण का टेम्पलेट नाहीये मी तुम्हाला सांगते, त्याच्यात एकच कॉन्सेप्ट इज देअर की मला जर का उद्याला कॅन्सर आहे, माझा फर्स्ट लेवल आहे, मी ट्रीटमेंट घेते, 2-3 वर्ष ट्रीटमेंट घेतलं, माझं सगळं नीट झालं, बरं झालं, इट रिसर्फेसेस
अँड बिकॉज नोईंग कॅन्सर वी हिअर की रिसर्फेसेस. आता मला जर रिसर्फेस झालं आणि ते ॲग्रिवेटेड फॉर्म मध्ये रिसर्फेस झालं तर अँड आय हॅव टू बी हॉस्पिटलाइज और आय हॅव टू बी टेकिंग सम सिव्हिअर ट्रीटमेंट, आय एम रेडी टू टेक द ट्रीटमेंट, आय हॅव द फंड्स टू प्रोव्हाइड फॉर इट. बट इन अन एक्स्ट्रीम केस if I become terminally ill, तर ते I should be allowed to die peacefully. हे तुम्ही एकच पॅराग्राफ ऍक्च्युली तुमचा असतो, टेम्पलेट नाही असं. म्हणजे आय कॅन शेअर सम ड्राफ्ट विथ दामलेजी, बट द थिंग इज की ते एक छोटसच तुम्हीच लिहायचं असतं. म्हणून ते त्याच्यासाठी रिअली स्पीकिंग टेम्पलेट लागत नाही. काय त्याच्यात काय लिहायचं असं की माझं हे असं असं आहे, माझी स्टोरी, जसं आपण विल मध्ये लिहितो की मला आता हे डिटेक्ट झालेलं आहे. आणि म्हणजे मी लिहिताना मी काय लिहीन, मला हे डिटेक्ट झालेलं आहे, मी आता ट्रीटमेंट घेते, आय एम सर्वायव्हिंग, इफ आय सर्वाइव्ह थ्रू दिस होल ट्रीटमेंट आय एम गुड, बट इफ आय डू नॉट सर्वाइव्ह थ्रू दिस ट्रीटमेंट आणि मला असं एकदम एक्स्ट्रीम सिनॅरिओ झालं की बाबा डॉक्टर्स म्हणतायत की आता हे ह्याच्यातनं काही होप नाही आहे, आता हे एकदम जम्प केलंय फोर्थ स्टेजला, आणि मला जर का गॉड फॉरबिड बट मला कुठच्याही लाईफ सेव्हिंग ड्रग, स्टेरॉइड किंवा मग ह्याच्यामध्ये व्हेंटिलेटरवर घातलं, बिकॉज व्हेंटिलेटर इज अ लास्ट स्टेज. तुम्ही ड्रग स्टेरॉइड देऊन सुद्धा सर्व्हाइव्ह व्हाल, पण शेवटी काय आहे ते की द बॉडी विल नॉट रिस्पॉन्ड ग्रॅज्युअली. ॲट दॅट पॉइंट इन टाइम आय मे बी अलाउड टू डाय पीसफुली. हे एवढं लिहून ठेवू शकता. तर त्याच्यासाठी आणि तुम्ही ते 2 विटनेस घ्या आणि नोटरी पब्लिककडे ठेवून द्या आणि तुमच्या कोणाही कितनकिनला ते देऊ शकता. तुम्ही त्या स्टेजला जेव्हा तिकडे तुम्ही स्वतः डिसिजन नाही घेऊ शकणार ना, तेव्हा हे ते वापरू शकतात. सो तसा पाहता त्याच्यात काही टेम्पलेट असं नाहीये, बट इफ यू वॉन्ट आय कॅन सेंड अ स्मॉल ड्राफ्ट बट इन इंग्लिश टू दामलेजी. ओके, नो प्रॉब्लेम. तर मला याच्यात एक महत्वाचं असं वाटतं की ऍटलिस्ट मला असं वाटतं की हा एक संपूर्णपणे नवीन विषय आहे आणि त्याच्यामुळे याच्याबद्दल आणखीन लोकांनी विचार पण करायला पाहिजे. People have to think Somebody is more about asking it. here, could you share some specimen of living will? I'll share it with Damleji and maybe Damleji can send it across, because Yeah. presently I have not created. I had written one, but it's in a rough format. So I can just share it across with Damleji. Yeah. Yeah. And it is a specimen and person has to recreate as per their own needs. Exactly. It should not be copied only. तुमचं सिनॅरिओ तुम्हालाच माहिती असतं. सो Yeah. त्याच्यात तो कॉमन क्लॉज मी तुम्हाला देऊ शकते, वरची स्टोरी तुमची काय असेल ते तुम्हालाच लिहायला लागते. Yeah. Hello. Hello. And Yeah. if anybody wants any assistance, I can always assist my I think माझ्या त्या प्रेझेंटेशन मध्ये माझं नाव नंबर आहे. फक्त मला तुम्ही थोडा टाइम द्यायला लागेल, कारण मंडे टू फ्रायडे and alternate Saturdays I'm busy with my other engagements also. Yes. हॅलो. हा. बोलू का? विचार. हा. हॅलो मॅडम. नमस्कार. हा, नमस्कार. हे जर कोणी सिरियस पेशंट असेल तोच लिहून ठेवेल का आधीपासूनच लिहून ठेवायचं असतं असं? शक्यतो जेव्हा एखाद्या पेशंटला कळतंय की बाबा आपल्याला असा काहीतरी आहे डिझीज ज्याचं प्रोग्रेशन खूप घाणेरड्या पद्धतीने पुढे होऊ शकण्याचे चान्सेस आहे, त्यांनीच लिहायचं ना. पण त्यांनी ते पण ठेवू शकतात. नॉर्मल माणूस कशाला लिहून ठेवेल? आपल्याला ध्यानीमनी नसतं की आपण व्हेंटिलेटरवर जाणार किंवा आपल्याला असं म्हणजे जसं की कॅन्सर म्हणजे जसं आहेच बा की केव्हा केव्हा तो माणूस त्या स्टेजवर पोहोचतोच, ते एक ठीक आहे. पण दुसरा असा काही असा आजार नाही, तो केव्हाही काही होऊ शकतो, तो विषय वेगळा आहे ना. हो, पण म्हणजे तुम्हाला जर तसं वाटत असेल की बाबा आपण एक लिहून ठेवावं की उद्याला मला ग्रीवियस ऍक्सिडेंट झाला आणि मला जर का व्हेंटिलेटरवर टाकलं गेलं तर मला प्लीज कंटिन्यू करू नये, असं जर म्हणजे असं म्हणजे अगदी कोणाला सांगायला म्हणजे कसं किंवा कोणी असा पेशंट आहे तर आपण त्याला हे माहिती देऊ शकतो किंवा तुमचा असा पेशंट आहे तर तुम्ही असं करावं, म्हणजे तो कमीत कमी त्याला वेदना होण्यापासून तो वाचेल. वाचेल. पण म्हणजे त्याला
इतका आजारी होस तर मग तो लिहू पण नाही शकणार ना. नाही, कसं पण करेल? कसं आहे की हे जर हा त्या पेशंटनी कोणाला सांगितलंय आणि हा बिकॉज ह्याचं लिव्हिंग विलचं क्रायटेरिया एकदम क्लिअर आहे सुप्रीम हा कोर्टात हा की टर्मिनली इल पेशंट. A हा terminally ill patient is somebody whose term is going to get over come what may. So that kind of a patient, suppose today I am very माझी आज तब्येत एकदम छान आहे, पण हा मी जर हे लिहून ठेवलेलं आहे आणि मी त्या हा लेवलला पोहोचले हा तरच ते इम्प्लिमेंट होईल. हो ना. त्या अलीकडे ते इम्प्लिमेंट नाही होणार. म्हणजे नाही जर नाही, का ते तर नाहीच होणार. ते तर तर जर नाहीच का तो होणार. पेशंट पण फक्त हे जरुरी कॅन्सर पेशंट आणि सिरियस पेशंट म्हणजे जे जास्त वेळ पलंगावर आहेत हो त्यांच्यासाठी माहिती जरुरी आहे. हो हो हो. आणि ह्यासाठी डॉक्टरचं मत आणि ती बोर्ड जी आहे, डॉक्टर विथ 3 अदर डॉक्टर्स, दे हॅव हम्म. टू कन्फर की बाबा हो, म्हणजे त्यांनी सगळ्यांनी मिळून हा, म्हटलं पाहिजे की हो बाबा हे नाही होणार जर का. डॉक्टरांचं पण सर्टिफाईड पाहिजे त्याला ट्रीटिंग त्याच्यासाठी. द डॉक्टर ट्रीटिंग हिम, म्हणजे 3 हा वेगळे डॉक्टर्स असतात ना, मग त्याच्यात सगळेच कल्युजन मध्ये करू शकत नाहीत, म्हणून ते असं असतं. आणि मुंबई टर्मिनली इल आहेच. मुंबईच्या का तुम्ही? हो हो, मी गोरेगावची. गोरेगाव. ओके, थँक्यू. मला मी 1 मिनिट बोलू का? हो, बोला बोला. हा, मॅडमने इतकं छान समजवलंय सगळं, पण या सगळ्यावर म्हणजे हे करताना डॉक्टरांचं ओपिनियन मस्त आहे ना. डॉक्टर म्हटलं टर्मिनली येईल किंवा दिस पेशंट कॅनॉट सर्व्हाइव्ह, तरच ते विल करू शकतात ना, तसं म्हणजे देऊ शकतात ना. So at that stage when he goes there, की जिकडे तो पेशंट टर्मिनली इल झालाय, बोलू शकत नाही, चालू शकत नाही, तेव्हा ते डॉक्टरही तेच म्हणत असतात. पण त्या पेशंटनी जर आधीच हे करून ठेवलेलं असेल, म्हणजे जेव्हा समजा थोडंसं आहे इन्क्लिंग, म्हणजे आपल्याला एक थर्ड व्हॉइस म्हणत असतो की बाबा आता तुझं काही खरं नाही, तेव्हा जर का त्या पेशंटनी काही करून ठेवलेलं आहे, तर ते त्या स्टेजला जिकडे त्यांना आता बिलकुल ते रिकवर होत नाही, तेव्हा हे डॉक्टर ऑल्सो कॅन टेक दस कॉल. आणि आपल्याला डॉक्टर नेहमी म्हणतातच की हो, की बाबा आता ह्यांचं काही खरं नाही आणि तुम्ही आता डिसाईड करा. तेव्हा किंवा असं. आणि मोस्टली सेकंडरी झालेले पेशंट, कॅन्सर पेशंट किंवा ऍक्सिडेंटली व्हेरी, म्हणजे ते आता वाचू शकत नाही, व्हेंटिलेटरवर आहे, तर अशा पेशंटला डॉक्टर सांगतात की आता तुम्ही देवावर भरोसा ठेवा, त्यातून काही वाचणं शक्य नाही. पण त्याच्यासाठी त्यांनी आधी केलेलं विल, लिव्हिंग विल, त्याची कॉपी डॉक्टरांकडे पण असली पाहिजे का? डॉक्टरांकडे नसली तरी त्यांच्या जवळच्या कोणा नातेवाईकाकडे असली, जो त्यांच्याबरोबर राहतोय, समजा वाईफ आहे, हजबंड आहे, सन आहे, डॉटर आहे, तर ते डॉक्टरांना सांगू शकतात की ह्यांची अशी इच्छा होती, आपण तरी ट्राय करूया, आणि नाहीपेक्षा मग ही इच्छा ऑनर करायचं आपलं काम, मग ते तुम्हाला ते जे लिव्हिंग विलचे क्रायटेरिया आहेत त्या सगळ्या फुलफिल करायला लागतात आणि मग पुढे घ्यायचं. आणि आपण हे इच्छा, हे आपलं साधं विल करतो, ते जर समजा कुठल्या वकिलांच्या थ्रू किंवा असं नसेल केलेलं मृत्यूपत्र, आणि नुसतंच कुठे लिहून ठेवलेलं असेल, तर ते ग्रँटेड आहे का? हो, येस. तुम्ही जर कुठेही लिहून ठेवलं एक विल की बाबा माझी अमुक अमुक 1 2 3 4 गोष्टी माझ्या आहेत, आणि त्या माझ्या 1 2 3 4 गोष्टी ABCD ला द्यायच्या आहेत, आणि ते कुठेही रेजिस्टर्ड नाही, कुठेही काही नाही, आणि ते तुम्ही तुमच्या कोणा विश्वासाच्या गृहस्थाला घरातल्या बाहेरच्या सांगून ठेवलेलं आहे, तर ते विल समोर आणून ते त्याप्रमाणे डिस्ट्रीब्युशन होऊ शकतं. जर का नाही झालं तर त्याला चॅलेंज करायला जो कोण उभा राहतो ना, त्याला ते सगळं प्रूव्ह करायला लागतं की बाबा हा हे हिनी केलं होतं, आता ते चॅलेंज कसं करायचं, ते चॅलेंजिंगचा इश्यू येतो. सो विल इज नॉट रिक्वायर्ड, म्हणजे टेस्टमेंटरी विल जे असतं, जे डिस्ट्रीब्यूट करतं प्रॉपर्टी, इट्स नॉट नेसेसरीली रिक्वायर्ड टू बी रजिस्टर्ड. हवेवर अ रजिस्टर्ड विल हॅज रजिस्टर्ड विलला जास्त वेटेज असतं कोर्टासमोर दॅन अन अनरजिस्टर्ड विल. थँक्यू मॅडम, खूप इन्फॉर्मेटिव्ह आणि चांगलं लेक्चर होतं, खूप आवडलं. थँक्यू थँक्यू मॅडम. खूप नवीनच विषय कसा निवडला, किती छान सांगितलं तुम्ही, हे कोणाच्या डोक्यातही नसेल.
नवीन विषय एकदम. येस, त्यासाठीच आपण घेतला होता. हो ना, हे खूपच थँक्स टू छान. दामलेजी आहे. हा, दामलेजी तर आहेच, प्रश्नच नाही. आणि त्यांच्यामुळे तर आम्हाला अमृता खूप मॅडम. काही सारी माहिती मिळते. खूप सारी आणि माहिती मिळते, शिकतो. खूप छान माहिती सांगितली मॅडम. तेच Thank तर. ते you. आम्हाला माहिती नव्हतं ते तुम्ही आता ते करून दिली अल्झायमर्सच्या त्याची. अल्झायमर्सच्या बाबतीमध्ये आय थिंक एक कॉम्प्लिकेटेड बरंच असू शकतं. कारण कुठल्या स्टेजमध्ये तो माणूस समजा रेकॉर्ड करतोय की माझी समजा म्हणजे पुढे प्रोग्रेस होणार आहे हा डिझीज, तर त्याच्यामध्ये मला वाटतं कदाचित हे कॉम्प्लिकेटेड असू शकतं. नाही, आणि बेसिकली कुठचंही विल करताना यू हॅव टू बी इन साऊंड माइंड. अल्झायमर्स मध्ये कसं देर आर लॅप्सेस ऑफ थॉट प्रोसेस. तर देर आर periods when that person is really not thinking at all. So the doctors will also not really want to have reliance on something given by an Alzheimer patient, because you don't know what patch of time that brain is active and is the proper state when he is written that. So Alzheimer's becomes a bit tricky question. Yeah. आणि करू शकतो का? Alzheimer's patients, sorry, अल्झायमर पेशंटला हे करू शकतो का असं? अल्झायमर पेशंटच्या बाबतीत ते जरा लागू होणं मुश्किल होतं, कारण अल्झायमरचा पेशंट तसाही ना, माय ऑब्झर्वेशन इज दॅट दे सर्वाइव्ह, बट दे सर्वाइव्ह विथ दॅट फेडेड ऍक्शन्स. सो अल्झायमर्सला इम्प्लिमेंट करायला हे लिव्हिंग विल बिकम्स टफ, कारण at that level when he has started suffering Alzheimer, startला जर का तसं असेल की बाबा आय एम टर्मिनली इल, Alzheimer patient is never terminally ill. When he loses complete control, that is the time when he reaches that stage. But at the first stage, if he is able to write and keep it की मला असं असं आहे, आणि उद्याला जर का माझी सगळीच ऍक्टिव्हिटीज बंद झाली आणि मला व्हेजिटेटिव्ह स्टेट मध्ये मी गेलो, मला काहीच करता नाही आलं, तर मला ह्याच्यातनं सुटका कशी करावी हे डॉक्टर्सनी ठरवावं. ते इम्प्लिमेंट करताना सुद्धा डॉक्टर्सना सुद्धा त्रास होतो, बिकॉज देन दे आर ऑल्सो, आय मीन, देन यू आर टॉकिंग ऑफ डुईंग युथेनेसिया, विच डॉक्टर्स विल नेव्हर ऍडवाइज. ते विल से तुम्ही पेशंटला ठेवा, आम्ही नाही काही करत, बट जगतोय ना तो, म्हणजे टर्मिनली इल नाहीये ना. मॅडम, डॉक्टर असं करूच शकत नाही की काही ड्रग्ज म्हणजे त्यांना पेशंटला मारणं, ते फार तर ट्रीटमेंट रिलेटिव्हजच्या विषने किंवा त्या पेशंटच्या विषने ट्रीटमेंट म्हणतो ना, रत्न घालायचं आपण बोलत कधीच होतो. नाही, डॉक्टर्स कधीच तुम्हाला टाइम असलं पाहिजे, म्हणजे ऍडवाइस करणार नाही. ह्याचा रिपोर्ट आहे बघ. एक्स्ट्रा म्हणजे तुझा- जसं वेंटिलेटरवर नका घालू म्हटलं तर नाही कळणार. Doctors will not suggest that you end something. They will only suggest this kind of a scenario when they know that that patient will never come back from that stage. Yeah. Hello. So doctors will Hello. never advise it. कोण बोलतोय? तुम्ही कॅमेरा सुरू करा, म्हणजे मला तुमचं कॅमेरा हे सुरू करता येईल. अजून कोणती प्रश्न विचारताय ना, प्लीज विचारा. इथे कोणीतरी इथे लिहिले, प्लीज शेअर युअर नंबर. हो, दामलेजी जरा हँडल करा. हो, मी त्यांना माझा नंबर शेअर केलाय. हा, ते कॉन्टॅक्ट करतील, तुमचा नंबर आपण त्यांना शेअर करू. नो प्रॉब्लेम. okay. And please, if I don't pick up the call, send a message, because then I will call you back later in the evening. कारण आता त्यांनी जसं सांगितलं त्याप्रमाणे त्या कोर्टाच्या टायमिंग मध्ये त्या कोर्टामध्ये असतात, त्यामुळे त्या वेळात त्यांना फोन घेणं शक्य नाही होणार. शी वोंट बी एबल टू टेक अ कॉल. मेसेज पाठवा, नंतर मग जेव्हा त्या तिकडून बाहेर बेंचमधून बाहेर असतील तेव्हा त्या तुम्हाला रिप्लाय करू शकतील. त्या रिप्लाय करा. ओके, गुड. थँक्यू. कोणाचे काही प्रश्न नसतील तर मला वाटतं आपण या कार्यक्रमाच्या शेवटाकडे बोलूया. Thank you a lot, all of you. Amruta, Damleji, I also had a great time doing research on this topic. I actually ran through all the judgments. Ma'am, can I ask one question, please? Please, ma'am. Yes. Yes, Welcome, yes. welcome. If suppose like in like
can we write in a will that sometimes, you know, we come, especially it happened with my mother-in-law, dementia case, that she finally was not in her senses. She was not in her senses. She was suffering, like, because we had to keep her alive on a rice tube. And of course, she went naturally. But in our cases, like, can we write that when we don't want to come to be put on a rice tube and just kept alive, you know, without any senses, like, you know? Yeah, you can write and keep it, but for if your mother had not written and kept, like suppose आता मी उद्याला असं Yeah, लिहून yeah, yeah. ठेवलं. That I understand. That I understand. But in my seeing her case, like, if I can we write, like, because in dementia, then you progress to such a state that the person is absolutely not living a good life at all. He is on rice tube and suffering like anything. Yeah, So yeah. there, can you write like that? That is what I So want to for do. you, if you fear that this is my family history and I fear that I might go through such a level, Yeah. if I happen to go through that level, kindly do not continue. But कसं आहे तुमच्या आईंना राईस ट्यूब काढली असती तर त्या काय इमिजिएटली पास अवे झाल्या नसत्या ना, त्या तरी थोडा वेळ तग धरलाच असता. No, we didn't take out the rice tube. We did not. But I'm saying, can we write in our living will that I don't want to be put on rice tube and this tube and that tube. You know, to be kept alive just like that. You can write and keep that. Yes. Yeah, thank you. Because then you don't want your body to suffer. Yes, And suffer you don't want your kith and kin to suffer seeing you in that. Yeah. And that person is not able to express, because the person is in a dementia state, not able to express how much pain is happening. Correct. So, you know, that kind of a thing. Yeah, that's correct. Thank you. Thank you. Okay. Yeah, thank you very much for all your information. It was fabulous. Thank you very much. Thank you. धन्यवाद. अजून कोणाचे काही प्रश्न आहेत का? We will take the question. Otherwise, hello. Praveen, Nilesh Deshpande. Yes, I got it. Yeah. I've seen you. Yes. Okay. बोलू आपण नंतर. I think you're busy. Yeah. Yes. No problem. Great. हा खूप नवीन विषय होता आणि या नवीन विषयाला आपण सगळे खूप प्रेमाने उपस्थित राहिलात. आणि मला वाटतं ऍडव्होकेट सुप्रिया रेले यांनी आणखीन एक मेजर विषय मांडलेला आहे, तो असा की त्याचे रेडीमेड ड्राफ्ट नाही. आणि मला असं वाटतं की रेडीमेड ड्राफ्ट आपण कॉपी करून तो वापरावा, असं आळशीपणा कोणी पण करू नये. कारण ड्राफ्ट केव्हा डेव्हलप होतात, जेव्हा एक स्पेसिफिक रिक्वायरमेंट त्याच्यामध्ये येते, त्यावेळेला तो डेव्हलप होतो. आणि मला वाटतं कोणीही तो ड्राफ्ट आपल्याला उपयोगाचं काय आहे त्या पद्धतीने तो वापरून त्याच्यामध्ये काही डेव्हलपमेंट केली पाहिजे. कारण तसं केलं तर तो अधिकाधिक योग्य, अधिकाधिक परिपूर्ण होण्यासाठी सगळ्यांना त्याच्यामध्ये प्रयत्न करता येतील. आणि तशा प्रकारे तो ड्राफ्ट अधिकाधिक चांगला होण्यासाठी सगळ्यांनी ती पर्सनल इन्व्हॉल्वमेंट त्याच्यामध्ये करणं हे फार महत्वाचं आहे असं मला वाटतं. आणि आय थिंक नो वन शुड लिव्ह दिस चान्स. कारण की आता लगेचच आपल्याला रिक्वायरमेंट आहे म्हणून आपण आता करणार आहोत असं होणार नाही. कारण की आय डेफिनेटली बिलीव्ह की आता आज जे कोण आपल्या मीटिंगमध्ये उपलब्ध आहेत त्यांना नाही आवश्यकता पडणार अशी माझी प्रार्थना. दे डोंट नीड इट. आणि मला असं वाटतं की ह्याच्याकडे खूप वेगवेगळ्या पद्धतीने आपण बघायला पाहिजे. बिकॉज दिस इज नॉट अ व्हेरी सिम्पल थिंग. अमृताजी, तुम्हाला काही शेअर करायचं? ओव्हर टू अमृता. नाही, मला वाटतं बरंच बोलणं झालेलं आहे आणि मला वाटतं ऍडव्होकेट सुप्रियांचं हे खूप चांगलं झालं अँड शी हेल्प इन जनरेटिंग अ डिस्कशन ऑन दिस टॉपिक. तर कॉम्प्लिकेटेड विषय आहे, पण मला वाटतं परदेशी पण सगळीकडे ह्याला मान्यता नाहीये. मला वाटतं US मध्ये जरी बघितलं तरी सगळ्या स्टेट्समध्ये ह्याला मान्यता नाहीये. आणि मला असं वाटतं की जर समजा ह्याचा चांगला प्रकारे जर उपयोग केला तर इट इज अ व्हेरी गुड इन्स्ट्रुमेंट. पण त्याच्यामध्ये लोकांनी ते मिसयूज करण्याचे पण धोके बरेच आहेत. पण त्याचा वापर जर चांगला होत असेल तर पीपल कॅन यूज इट वाईजली. आणि ह्याच्यावर मला वाटतं वारंवार आपण जर समजा जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण असे जर म्हणजे हे जे इन्फॉर्मेशन आहे ते पोहोचवलं तर आय एम शुअर म्हणजे एका चांगल्या दिशेने लोकांना जर समजा खरंच ह्याची गरज पडली तर त्याचा ते वापर करू शकतात असं मला वाटतं.
अमृता मॅडम बारीक झाल्या तुम्ही, खूप दिवसांनी दिसल्या म्हणून वाटत. नाही त्यांनी मोबाईल उभा धरलाय. You have made my evening and तेच you have म्हणलं, made my चेहरा खूप day. कसं Amruta Thank is you very dieting. much. नाही त्यांनी मोबाईल उभा धरलाय चेहरा त्यामुळे एकदम Thank चेहरा you एकदम very much. बारीक दिसला. मी म्हटलं Oh, काय नाही. Damleji, let her take the compliment, yeah. चेहरा नाही की काय. खूप दिवसांनी पण भेटलो. मला एक इंटरेस्टिंग हो, गोष्ट हो, हो. शेअर करायची होती. पॅन्डेमिकच्या काळामध्ये आपण बऱ्याच, आणि त्या काळामध्ये मला वाटतं एका वेबिनार मध्ये एक कन्सल्टंट आल्या होत्या आणि त्यांनी असं एक्सप्रेस केलं होतं की यू हॅव टू टॉक अबाउट युअर डेथ. तुम्हाला तुमचा मृत्यू कसा पाहिजे ह्याच्याबद्दल तुम्ही बोला, ते शेअर करा आणि डेफिनेटली इट विल हॅपन. मला आजच दुसरा एक मेजर इम्पॉर्टंट डेथ मला आठवतो, तो असा की अनिल अवचट, डॉक्टर अनिल अवचट हे जे लेखक होते, हो. तर त्यांच्या शेवटच्या दिवसांबद्दल एक लेख लिहिला होता डॉक्टर आनंद अडकर्णी यांनी. आणि त्यांनी हे लिहिलं होतं की जेव्हा हे शेवटचे त्यांचे काही एक आठवडा जो होता की ज्याच्यामध्ये ते पडून होते, ही वॉज स्लीपिंग, म्हणजे ते फार उठत नव्हते, त्यांना खूप काही करवत नव्हतं. आणि त्या वेळामध्ये काय करायचं, तर मग त्यांनी, अनिल अवचटांनी पण सांगितलं आणि ह्यांनी पण ठरवलं की रोज आम्ही एक नवीन पुस्तक वाचतो होते त्यांच्याबरोबर. आणि ते ग्लानीमध्ये होते की म्हणजे यांना वाटलं की आता ते बहुतेक झोपी गेलेत, म्हणून त्यांनी वाचन थांबवलं. तर अनिल अवचटांनी डोळे उघडून विचारलं, संपलं का? संपलं नसेल तर चालू करा. आणि आनंद नाडकर्णी यांनी लिहिलंय की ते सगळे दिवस आमच्या घरामध्ये म्हणजे जणू काय कुठला तरी उत्सव चालू आहे, असे लोक येतात, भेटतात, बरोबर बसतात, बोलतात, अशा प्रकारचं चालू होतं. कुठल्याही प्रकारे या घरामध्ये एक मृत्यू आहे म्हणून सुखी आणि गंभीर आणि दुःखाचं वातावरण तिथे नव्हतं. नो, इट वॉज नॉट देअर. असं आहे की ओके, एक माणूस आहे, ही इज गोइंग टू पास अवे, ते आता जाणार आहेत, पण त्यांचे शेवटचे जे दिवस आहेत, शेवटचे जे क्षण आहेत, ते आम्ही सगळे आनंदामध्ये एकमेकांबरोबर घालवत होतो. आणि त्यांनी तो आनंद शेवटी स्वतःच्या बरोबर नेला. तर हे, आणि आता जो शोभा भागवतांचं उदाहरण आता आपण ते होतं की त्यांनी पण शेवटपर्यंत मला हॉस्पिटलला जायचं नाही, मला घरामध्येच ठेवा, मला घरामध्येच राहू दे आणि तसे ते मला पाहिजे. मला तिसरा आठवण होते ती अभिनेते रमेश देव. त्यांनी मुलाखती, म्हणजे आपल्याला पर्सनल माहिती असतं काय कारण नाही, पण त्यांनी एका मुलाखतीमध्ये असं म्हटलं होतं की मला माझा मृत्यू माझ्या बायकोच्या मांडीवर डोकं ठेवून मला मिळायला हवा, ही त्यांची इच्छा होती. पण ते त्यांना नाही मिळालं की ते मग शेवटी त्यांना हॉस्पिटलला ऍडमिट केलं आणि हॉस्पिटलमध्येच ते गेले. आपण मृत्यू झाल्यानंतर काय होतं आपल्याला माहिती नाही, व्हेरी रिअली डोंट नो, आणि आपल्याला त्याच्यामध्ये जायचं पण नाही. आपल्याला या ठिकाणी जायचं की जिवंतपणी एखाद्या माणसाने जर त्याची एखादी इच्छा व्यक्त केली तर ती पूर्ण करणं आपल्याला शक्य आहे का, की ज्याच्यामध्ये आपल्याला पण समाधान मिळेल की यस, त्यांना हवं होतं हे आपण त्यांना त्यांच्या जगत्या आयुष्यामध्ये देऊ शकलो आणि मरणाच्या वेळी सुद्धा देऊ शकलो. तर हा एक खूप महत्वाचा मुद्दा आहे असं मला वाटतं. आणि त्या दृष्टीने लिव्हिंग विल ही पण एक खूप महत्वाची गोष्ट आहे की ज्याच्याबद्दल आज सुप्रियाताईंनी आपल्याला खूप डिटेलमध्ये आणि खूप महत्वाची माहिती दिली. आणि या निमित्ताने मला वाटतं या विषयावरती आपलं सगळ्यांचं विचार करणं आणि चिंतन करणं सुरू झालेलं आहे, आणि तो मला वाटतं खूप महत्वाचा मुद्दा आहे. मी सुप्रिया ऍडव्होकेट सुप्रिया रेळे यांचा नंबर मी या ठिकाणी चॅटमध्ये मी शेअर करतो. ही मीटिंग संपल्यावर पण अजून एक 5 मिनिटं मी चॅट सुरू ठेवेन, म्हणजे नंबर तुम्हा सर्वांकडे येईल, तुम्ही त्यांच्याशी सेपरेटली बोलू शकता. सुप्रिया रेळे ग्रेसफुल लिव्हिंग साठी कन्सल्टंट म्हणून स्वतंत्रपणे काम करतात आणि त्यांना सगळ्या सिनियर्सना मदत करण्याची खूप इच्छा आहे आणि त्या इच्छेपोटी त्या आपल्याबरोबर काम करतात. सुप्रिया रेळे यांनी आज खूप महत्वाची माहिती दिली आणि अतिशय चांगल्या पद्धतीने सर्वांपर्यंत हा विषय पोहोचवला. याबद्दल मी खूप खूप मनापासून सगळ्यांचे आणि सुप्रिया रेळे यांचे पण आभार मानतो. आणि या ठिकाणी आपण ही मीटिंग संपन्न करूया असं मी या ठिकाणी जाहीर करतो आहोत. अंमळनेरच्या समाजकार्य महाविद्यालयाची जे जे महत्वाची मंडळी आहेत ते सगळे या मीटिंग मध्ये उपलब्ध होते आणि त्यांचं मला खूप खूप स्वागत करावं असं वाटतं, कारण समाजकाराच्या विद्यार्थ्यांपर्यंत हा एक महत्वाचा विषय पोहोचवण्याचा त्यांनी ठरवलं आणि त्यांचे काही विद्यार्थी देखील आजच्या या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेत. जेव्हा आपण भविष्यामध्ये समाजामध्ये काम करणार आहोत तेव्हा केव्हा ना केव्हा तरी हा विषय येऊ शकतो आणि त्याची माहिती जर का खूप लवकर आपल्यापर्यंत आली तर त्याच्यावर खूप चांगलं काम नंतर केलं जाऊ शकतं.
आणि याच्यासाठी ही माहितीची पायाभरणी करण्याचं काम आज अमळनेरच्या समाजकार्य महाविद्यालयाने केलेली आहे. त्याबद्दल विजय वाघमारे आणि त्यांचे जे प्रिन्सिपल आहेत त्यांचे सुद्धा मी खूप आभार मानतो की अशा प्रकारचा एक डेव्हलपमेंटल विचार त्यांनी केला आणि तो प्रत्यक्षात आणला. त्याबद्दल त्यांचेही आभार. आणि या ठिकाणी आपल्या सर्वांच्या परवानगीनं ही मीटिंग आपण या ठिकाणी संपन्न करावी का? आपल्या कोणाच्या मनात काही शंका असतील ते आपण घेऊया. नाही तर या याच्यासाठी ठिकाणी तुम्हाला खूप खूप धन्यवाद. हो खूप Thank खूप you. धन्यवाद. खूप Thank छान you. विषय निवडला आणि खूप छान समजवलं त्यांनी. थँक्यू. तुम्हाला प्रथम खूप तुम्हाला धन्यवाद. तिघांनाही धन्यवाद. या थँक्यू. सुप्रिया ताई, अमृता